आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। एक बाउल हिरव्या मिरच्या, ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। अर्धा वाटी शेंगदाणे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ। चला तर मग सुरुवात करूया। इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातले आहे। यामध्ये प्रथम जिरे, लसूण, शेंगदाणे, शेंगदाणे थोडे परतून घेऊ। आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालू, मीठही घालू आणि 1 ते 2 मिनिटे चांगलं परतून घेऊ। मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत। हे पहा, अशा प्रकारे मिरच्या भाजल्या गेल्या पाहिजेत। तर आता मी गॅस बंद करते। आपण हे मिश्रण थंड करायचे आहे आणि मिक्सरमध्ये जाडसर पेस्ट करायची आहे। इथे हे मिश्रण थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे। आपण जाडसर पेस्ट करून घेऊ। इथे आपली जाडसर पेस्ट रेडी आहे। आपण पुढच्या कृतीकडे वळू। आता परत त्याच पॅन मध्ये मी 1 चमचा तेल घेतले आहे, आपण त्यामध्ये ही पेस्ट घालून घेऊ आणि आता या पेस्ट मधला ओलसरपणा पूर्णपणे जाईपर्यंत, पूर्ण ड्राय होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे। यामध्ये ओलसरपणा अजिबात राहता कामा नये, तरच आपला ठेचा जास्त दिवस टिकेल। तर आपण लो फ्लेमवर 5 ते 10 मिनिटे परतून घेऊ आणि परत चेक करून बघू। इथे ठेचा छान ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे। हे पहा, खमंग वासही सुटला आहे। आपण अजून थोडा वेळ परतून घेऊ आणि पूर्णपणे ड्राय करून घेऊ। तर इथे आपला ठेचा पूर्णपणे ड्राय झालेला आहे। मी गॅस बंद केलेला आहे। लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटे लागतात। खमंग आणि जिभेची चव वाढवणारा हा ठेचा तुम्ही अगदी चपाती, भाकरी किंवा भातासोबतही सर्व करू शकता। उपवासालाही खाऊ शकता। तर आता आपण हा ठेचा बाउलमध्ये काढून घेऊ। तर इथे रेडी आहे झणझणीत कोल्हापुरी हिरव्या मिरचीचा ठेचा। हा तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 1 महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता। तर नक्की ट्राय करून बघा। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक यू।